नमस्कार. शुक्रवार आणि आपल्याकडे रावस उरला होता. रावस फ्राय दाखवताना मी काढलं होतं शेपटी, डोकं त्याचं आणि शेपटीकडच्या तुकड्या 4-5 हे मी मसाल्याबरोबर ठेवली होती म्हणून त्याला मसाल्याचा रंग आलाय. फ्राय करायच्या ज्या उरलेल्या होत्या त्याच्याबरोबर. तर ह्याचा आपण आज सार बघतोय, मालवणी सार. सिंपल, झटपट होणार आहे. काही फार असं त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स नाही आहेत. बेडगी मिरची, ओलं खोबरं, पाव कांदा आणि 1 कांदा लसूण घेतलाय. साहित्य बनवता बनवता दाखवते म्हणजे पटापट होईल आपलं. रावसाची शेपटी आणि डोकं स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता मिरची मी भिजत नाही घातले, मिक्सरला वाटायचे, मस्त मऊ वाटली जाते. 1 लसूण कांदा, पाव लसूणचा कांदा, पाव आपला कांदा आणि अर्धी वाटी ओले खोबरे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा धणे, त्याच्यानंतर हळद एक साधारण अर्धा चमचा, त्याच्यानंतर आंबटसाठी मी कैरीचा कोळ वापरते. तुम्ही अवेलेबल असेल तर वापरा, नसेल तर कढी शिजताना कोकम वापरू शकता. कैरीचा कोळ मी स्टोर करते, पाण्याच्या रेसिपीमध्ये दाखवलंय. दरवेळी मी त्याची आठवण करून देते. आता हे मस्त मिक्सरला वाटून घेते. एकीकडे मी सोरकूल ठेवलंय, मातीचं भांडं बारीक गॅसवर तापायला. आपलं वाटण वाटेपर्यंत मातीचं भांडं बघा तापलंय. मातीचं भांडं कसं वापरायचं मी भिंगीच्या रेसिपीमध्ये दाखवलं आहे, तरी सुद्धा परत सांगते. तापलं ना, बारीक गॅसवर तापत ठेवायचं, मोठ्या गॅसवर ठेवायचं नाहीये. सुक्या कपड्याने ते पुसून घ्यायचं, त्याला तेल सुटतं तापवल्यानंतर. मातीचं भांडं घासताना धुता येत नाही, त्यामुळे गरम पाणी घालून त्याला एक उकळी काढा. बारीक गॅसवर कडकडीत करा पाणी, म्हणजे ते स्वच्छ होतं. आणि त्याच्यामध्ये एखादा तेजपत्ता टाका, म्हणजे क्लीन होतं. मातीचं भांडं घासता येत नाही, लक्षात ठेवा. आता हे कोकोनट ऑइल आपण वापरतोय. तुम्हाला जे आवडत असेल, तुमच्याकडे घरात जे असेल ते वापरा. कांदा फोडणीसाठी कांदा लाल झालाय. वाटण मऊ आपण मिक्सरला वाटून घेतलंय. आता मालवणी सार पातळ असतं, तर आता मिक्सर धुवून आपण पाणी ऍड करणार आहोत. आता हे किती पातळ हवं तेवढं तुम्ही करू शकता. थोडे तांदूळ भिजवून घालतात वाटणामध्ये, थिक आणि स्मूथी होण्यासाठी, पुरवठ्यासाठी सुद्धा. आता याला थोडा मीडियम टू हाय गॅस करून छान एक उकळी येऊ दे. शेपटीला आणि रावसाच्या डोक्याला मीठ लावून एक 15-20 मिनिटं ठेवलंय, नंतर स्वच्छ धुवून घेतलं. आता हे उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये फिश सोडणार आहोत. मस्त रंग आलाय आणि उकळी पण आली आहे. आता आपण मीठ घालणार आहोत. फिश लवकर कुक होतो, त्यामुळे अगदी 2 मिनिटं एक उकळी, आपण 2 मिनिटासाठी एक उकळी काढून घेणार आहे. 2 मिनिटांनी बघा परफेक्ट 2 मिनिटामध्ये फिश शिजला आहे. आता आपण वरून कोथिंबीर आणि कढीपत्ता घालेपर्यंत एक उकळी देऊ. आणि पीस पण शिजले, रंग पण मस्त आले. थोडा आंबट कमी, आगुळ माझ्याकडे कमी होता कैरीचा, म्हणून 1-2-3 कोकम वरनं ॲड करते. आणि कोथिंबीर गार्निशिंग, त्याच्यानंतर अर्थात कढीपत्ता. फिशला ना कढीपत्ता वरनं कच्चा घाला, फोडणीला देऊ नका, त्याचा फ्लेवर छान उतरतो आतमध्ये आणि चव मस्त येते. राईस बरोबर, भाकरी बरोबर, चपाती बरोबर आस्वाद घ्या रावसाची मालवणी फिश कढी.